नमस्कार. आज आपण बनवणार आहोत थालीपीठे. त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी थालीपीठाचं पीठ करून घेतलं आहे. त्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, डाळ, तांदूळ, उडदाची डाळ ह्याचं मिश्रण करून मी पीठ तयार करून घेतलं आहे. हळद, मीठ, हिंग, लसूण, अर्धा इंच आलं, बारीक तुकडे करून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाणी. प्रथम आता आपण हिरवी मिरची ते बारीक करून घेऊया. हिरवी मिरची, लसूण, अर्धा इंच आलं हे मिश्रण आता आपण बारीक करून घेऊया. या ठिकाणी मी मिरची, आलं, लसूण बारीक करून घेतले आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. प्रथम आपण पीठ घेऊया. त्यामध्ये आपण मिरचीचा ठेचा घालूया. हळद, हिंग, चवीनुसार मीठ, खूप सारी कोथिंबीर. हे सर्व मिश्रण आता आपण एकत्र करून घेऊया. आता ह्याला घट्टसर असं मळून घेऊया. या ठिकाणी मी पीठ घट्ट असं मळून घेतले. आता आपण धपाटी थापून घेऊया. प्रथम आता आपण गॅस लावून घेऊया. धपाटे ते आपण आता थापून घेऊया. छान अशी गोल थापून घ्यायचे. एकसारखे सगळीकडनं थापून घ्यायचे. धपाट्यालाच आपण थालीपीठ म्हणूनही ओळखतो. प्रथम आपण आता तेल सोडून घेऊया. आता यामध्ये आपण धपाटे टाकूया. वरून पाणी लावून घ्यायचं, त्यामुळे कापड पटकन निघतंय. आता आपण ह्याच्यावरती तेल सोडून घेऊया. थोडेसे पाणी आणि झाकून ठेवूया. 2 मिनिटं झाकून ठेवूया. आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता वरनं आपलं छान असं धपाटं शिजलेलं आहे. आता आपण पलटून घेऊया. आता आपला धपाटा तयार आहे. आता आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी अजून एक धपाटे करून घेते. तुम्ही बघू शकता छान अशी आपली इथे थालीपीठे तयार आहेत. आपण थालीपीठे हरभऱ्याच्या उसळीसोबत किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.